बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. समस्या बडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्यावरी बेसली नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवान मरिये देवाच्या माया विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबले सुमेचे सकन तुझ्या शब्दाप्रमाणे नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवान मरिये देवाच्या आणि देवाचो पूत मुनीस जालो आणि आमच्या नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवान मरिये देवाच्या भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. माग्या येसम्या बडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतलेले आम्ही जाणले त्याच्या कष्टा आणि गुळसरवी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावू तुझी कृपा आमच्या अंतस करणारी वर म्हणून आम्ही मागताव त्यास ख्रिस्ता आमच्या सम्यावरी पाहता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी जसा आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पवित्र आत्म्या जसा आधी जसा आता आणि सदा सर्वथा महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या बडव्या म्हज्या राखण्या सर्गेच्या दयेन म्हाका दिलाय तुझे तबेन म्हजी मत जोडाय म्हाका राग सांभाळ आणि सलय आमेन. शासनाचा विषय दितांका येसम्या श्रेष्ठ भडव्या सामिनेरीच्या जुजात आमका संभाळ नवसराच्या खोटापणाचेर आणि पासांचेर आडी आमका धारदी कमी देव तांका फरमाव देऊन प्रार्थना मागता आणि तू ये सर्गावयल्या फौजींच्या कुवारा आत्मे रुबाळो संसारा विसरल्या सैताना आणि त्याच्या हेरा खोट्या आत्म्या देवाच्या पदवीने आमकडा लुटून घाला आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊ तुझी कुश जशी सर्गात जाता तशीच या संसारात जाव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंते मरिये देवाचे नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंते मरिये महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आमेन. Sylvia from Qatar would like to give my testimony. Hallelujah, hallelujah, hallelujah. एक टेस्टमनी असा ऐकूया. Brother Lancy to pray for my family. As I was struggling. I wanted to go to India to see my son and to see my son, but I was not getting the opportunity. Every time it was what my ऐकता गे allowing me to go. ना बरे क्लिअर ना ऐका ना काय ऐका ना समजा ना काही. टेस्टमनी फल्ला ऐकूया. ओके. अर्का तुका जेसू महिमा तुका जेसू सगळी आमची माईक अनम्यूट कर थोडा वेळ स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया
hallelujah, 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 hallelujah. Rudal kazi oblak Spirit kazi महिमा Saradan Inde kam kazi warga Sumiya ji swarga महिमा स्तुति आराधना तुका सुमिया जिस Hallelujah सगळं तुझ्या भुरग्या Hallelujah पासून अर्गा अर्गा Hallelujah अर्गा अर्गा जिस अर्गा जिस अर्गा जिस अर्गा जिस जिस या रियक तुझ्या भुरग्यांचे तुझ्या भाऊ पवित्र रामल दर शिवराय सुमिया जिसो Yesu दैविक महिमा कुल हर एक चे देवी सुमिया जिसो Inde kam सुमिया जिसो हालेलुया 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 Hallelujah हालेलुया Hallelujah हालेलुया Hallelujah हालेलुया Hallelujah हालेलुया Hallelujah Oh Hallelujah yeah, Hallelujah hallelujah, Hallelujah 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 Hallelujah, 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 Jesus, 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 God, Lord God, God, Jesus, स्तुति तुका Jesus महिमा वरदान काम कर Jesus, काम कर all authority. Hallelujah, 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 Jesus, Jesus, Hallelujah, काम hallelujah, वरदान hallelujah, hallelujah, वरदान hallelujah, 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 hallelujah. वरदान स्तुति स्तुति पदवी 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 काम पदवी आराधन तुका आराधन तुका वरदान आराधन तुका काम जेसु आराधन पशुपति तुका काम जेसु कर आराधन तुका जेसु आराधन तुका जेसु शीरा Hallelujah, ला bara bara hallelujah, bara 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 hallelujah. bara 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 Hallelujah, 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 hallelujah hallelujah, hallelujah hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Acts 2:21. तेव्हा सौम्याचे नाव उलम मारतल्या हरी एक क्लॅक सडवण Rama लागतली. Pargan, सौम्याचे नाव उलम God, मारतल्या हरी एक जाग सडवण Suprab लागतली. Kaji, Stutit सौम्याचे Kaji, नाव उलम मारतल्या my हरी God. एक क्लॅक सडवण लागतली. Jesus, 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 Hallelujah, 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 hallelujah. Oh, Jesus, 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 Jesus. Oh, Jesus, सदैव Jesus. कत्म वाढवणी होती. Hallelujah, hallelujah, स्पर्श करून दे hallelujah, हर एक hallelujah, स्पर्श करून hallelujah. दे रिया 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 रुदी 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 Hallelujah, रुदी hallelujah, रुदी रुदी hallelujah, रुदी रुदी hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, जेसु hallelujah, जेसु जेसु hallelujah. जेसु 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 या हालेलुया Yeah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Jesus, thank you, Hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Suti, Jesus, suti, Jesus. suti, suti. Shira la bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. hallelujah, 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 hallelujah. Ram hallelujah. Pargan, Suti, suti, Pargan, suti. Shira la Pargan, bara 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 Pargan, bara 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 Pargan, bara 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 bara. Pargan. Jesus, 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 Jesus. Rabbi, Stutit, Kaji, Sudi duka Sumayman, sumya. Sudi duka Jesu. Sudi duka Jesu. Aradhan duka Jesu. Aradhan duka Jesu. Radhan, Aradhan duka Jesu. Aradhan duka Jesu. Aradhan duka Jesus, Jesu. Jesus, Jesu. Jesus, Jesus, Jesus. Riboram chudala midamtya. Jesus. दुनिया हातामच्या खालचा चिदवर्या तुम्ही दैविक सकत या गडवाळवण्यात असा Acts 2:21 तेदवा तुम्याचे नाव उलो मरतल्या हर एकल्यांक सडवण लागतले तुम्याचे नाव उलो मरतल्या हर एकल्यांक सडवण लागतले हर एकल्या जर तू आज विश्वासान ताचे नाव उलो मारताय तुका सडवण मेळटले तुका जेजू स्पर्श करतलो जेजूक आम्ही स्पर्श करचे रीत हाते जावन आसा भावार्थ भावार्थ त्या रक्तस्रावाच्या स्त्रियेन जेजूक भावार्थाना पडले म्हणटा देवाचे उतर भावार्थाना पडले
जेजू वक्तो आसलो थंयसर जेजू म्हणटा कोणे म्हाका आपडले, कोणे म्हाका आपडले, हांव तुमचे मुखार हांगासर उक्त्यान आसा. तुमका अवकाश. आज तुम्ही सगळे म्हज्या वयर पडटात, सगळे म्हज्या वयर पडटात, जेजू जेजू म्हणटात, पूण तुमचो भावार्थ कितलो गोंड आसा. कोणे म्हाका पडले. इतले जाणां तुम्ही आसल्यात, तुमकां गरज आसा त्या रक्तस्त्रावाच्या स्त्रियेन म्हाका आपडले. तिचो भावार्थ तितलो घट आसलो, त्या भावार्थावर ती गुण जाली. आज तुम्ही सगळ्यांनी म्हाका आपडले, पूण तुमचे ते गुण कशे सकत म्हजी वाडोवन येवना. कित्याक तुमचो भावार्थ अस्कत आसा. आज आमी सौम्याचे नाव वंटाचेर न्हय. इसाया प्रवाच्या मुखांतर देवाचे उत्तर म्हणटा, ह्यो लोक म्हज्या वंटांनी मात्र स्तुती करता, तांचे काळीज म्हजे तावन पयस आसा, तांचे काळीज म्हजे तावन पयस आसा. आज आमी ताका काळजान तावन उलो मारी जाय, काळजान तावन उलो मारी जाय. आज ती कृपा त्या सोम्या लागी मागया, दोळ्या आमचे दांप्या. आज या घडये जेजू म्हाका आनी तुका पडटा. ताचे नाव भावार्थान उलो मारूंक जाय, भावार्थान उलो मारूंक जाय, भावार्थान उलो मारूंक जाय. किडनी समस्या आसलेल्या व्यक्ती जेजूक समर्पण दिवन भावार्थान माग, भावार्थान माग. ब्लॅडराचे समस्ये, ब्लॅडर समस्ये जेजूक समर्पण दिवन भावार्थान माग. जेजू तुका गुण करता, भावार्थान मागोंक जाय. एक घडीभर जेजूचे नाव उलो मारया, भावार्थान. जशें बार्तिमेवान उलो मारलो तशें उलो मारया. जेजू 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 आपया. माईक अनम्यूट कर, जेजूचे नाव उलो मारा. जेजू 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 जेजू. सोम्याचे नाव उलो मारतलो हर एकलो सडवण जाण घेता या घडये, हर एकलो सडवण जाण घेता या घडये. लेफ्ट हाताच्या गांठीचं दुख जेजू या घडये आपणचा कठीण पडापड आसा तुका, जेजू या घडये रिलीज करता तुका. घट्ट तळा उलो मार. जेजू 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 रिलीज रिलीज देम लॉर्ड, रिलीज देम लॉर्ड. जेजू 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 हात लाई. जेजू स्पर्श कर. जेजू स्पर्श कर. जेजू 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 आपया आपया आपया. गुण भावार्थान आपया, गुण भावार्थान आपया. जेजू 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 मुझे कुटो आपड. जेजू मुझे गवा कापड. जेजू मुझे पहिले कापड. जेजू या कापड. जेजू आपड. जेजू मुझे काम कर. जेजू स्पर्श कर. जेजू आपड. जेजू हालेलुया हालेलुया हालेलुया. आपड. जेजू आपड. जेजू हर एक वाईट habit सुटका लाभो. जेजू Jesus, Jesus,
Yes. Support Jesus. Jesus. Support Jesus. Apoi. Jesuचे नाव apoi. Jesus. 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 लेफ्ट हाताचे गांठीचे दुख ते पडापड असले कंप्लीटली गुण झाले या घडी. अर्गान जेसू, अर्गान जेसू, अर्गान जेसू. जांभळं दुःख मस्त वर्षात आलं असले. आज तुझे टेस्टमनी देव ते सगळं कर. तुझ्या नावात कधी जेसू, जेसू. टेस्टमनी ऐकूया. हांवें उलयतां. म्हाज्या जिवितान ह्या मागण्या ग्रुपांतल्यान बरेंपण लाभलां. 2 वर्सां जालीं हांव मागणे आयकतां, कळनासतना आयकतां आनी देवान म्हाका जायतें बरेंपण दिलां. ह्या ग्रुपान आशिर्वाद आनी लाभल्या आनी म्हाका जानेवारीच्या 7 तारखेर ब्रदरान एक प्रोफेसी केली. एका व्यक्तीक पेंगटान दूख आसा ते जेजू आपडटा ह्या वेळार हांवें क्लेम केलें आनी रिसीव केलें आनी म्हजी दूख बरी जाली. म्हज्या बावळेची दूख आसलें तेंय म्हाका जायते तेंप आसलें तेंय दूख बरी जाल्या आनी जायते अशें बेसांव आनी करपाक म्हाका मेळ्ळ्या ह्या मागण्या ग्रुपांत. हांव तशें देवाक हांव अर्गां दितां, काळजांत हांव अर्गां दितां आनी टिमा पासत टिमाचेर बेसांव मागता. ब्रदराक तांच्या फॅमिलीक आनी तांच्या टिमा आशिर्वाद मागता. थँक यू जीजस. प्रेज यू जीजस. आय लव यू जीजस. आय डू यू जीजस. प्रेज जीजस. अर्गान जेसू, अर्गान जेसू. हृदयांत मध्ये लेफ्ट राईट साइड ते बोरयांक दूख आसा. दर दवरल्या परी जाता संपूर्ण दूख आसा ते एज्जर बोरयाचे एज्जर दूख आसा. जेसू तुका आपडटा. समर्पण दिवन माग. आजच जेसू तुका गुण करता. ह्या मागण्याच्या वेळा विश्वासान माग. अर्गान तुका जेसू, अर्गान तुका जेसू, अर्गान तुका जेसू, अर्गान तुका जेसू. मोगाळा बाप्पा, आज या घडये तुझ्या हातान समर्पण दिता बाप्पा. या सगळ्या तुझ्या भुरग्यांक बाप्पा आमचे हर एक पुढेपण अस्कत काही समर्पण दिन मागता. या मंगळाच्या दिसा तुझा आशीर्वाद हर एकल्याचेर वत बाप्पा. तुझ्या पवित्रत्व्यान बघ आज आमकां तुझ्या पवित्र आत्म्याची गरज आसा बाप्पा. आमी भावार्थांत वाडोवंक तुझे उतराचे गूढ अर्थ जाणा जावं. आज तुझ्या उतरा प्रमाणे जीव तुझ्या पवित्रत्वाची गरज आसा बाप्पा. जेजून सांगलें बाप्पा हांव तुमकां एक मजतदार पाठयतलो. तो तुमचे संगता सदांकाळ आसतलो बाप्पा. सदांकाळ आसता त्या पवित्रत्व आमचेर पाठय. आज तुझ्या आशिर्वादाने आमकां भर. आज तुझ्या कृपेन आमकां चलोवन वर. जेजूच्या पवित्र आनी बळवून नांवान मागता बाप्पा. आमेन, आमेन, आमेन. आयजाया 48:7 सांगता म्हणून 3:42 सांगया.
सर्वेस्व तुझं सर्वंता इस्रायलचो पवित्र देव असे म्हणता सर्वेस्व तुझ्या फायद्याचे ते अंश कैता सलोम जायते वाटेन चलयता Isaiah 48:17 तुझं सर्वंता इस्रायलचो पवित्र देव असे म्हणता हांव सर्वेस्व तुझो देव फायद्याचे रेषे कैता सलोम जायते वाटेन चलयता Isaiah 48:17 तुझं सर्वंता इस्रायलचो पवित्र देव असे म्हणता हांव सर्वेस्व तुझो देव फायद्याचे ते अंश कैता सलोम जायते वाटेन नमान मरिये कुर्पेन बरले सुमित सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो समर पृथ्व्या कितले जण आज कोर्टान केस चलून आसा जागेचे समस्या आसा बाप्पा समर्पण दिता बाप्पा कितले जणांचे कोर्टाचे केस जागेचे समस्या कोणे फसयला कोणे अस्कत केला कोण अडचणीन संपयते असत बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा बाप्पा मागता बाप्पा कितले जण फसवून जायलान गेला कोर्ट केस गल जायलान गेला अब्स्कॉन्डिंग केस गेला बाप्पा कितले जणांचे हक्काचे तांका मेळनातल्या परी केला बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता कितले जणांक कितले तेंपा ताम सांभाळ मेळवना बाप्पा खंयचे खंयचे डॉक्युमेंट्स धरून दवरल्यान बाप्पा बाप्पा स्पर्श कर बाप्पा तुझ्या पवित्र तांका आपण का कोर्ट कर बाप्पा कितले जणांचे ह्या दिसांनी कोर्टान हियरिंग आसा बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा कितले जणांचे कोर्टान ह्या दिसांनी हियरिंग आसा बाप्पा कितले जणांनी कितेच सुख करूना आज तांचे विरोध कोर्टान प्रूफ सबमिट केला जावन पुरो सगळे प्रूफ या घडये जेजूच्या क्रुसा म्हणान घालता बाप्पा स्पर्श कर सगळ्या ऑपोजिशनाक स्पर्श कर आपण तांचे मन परिवर्तन जावन दी सताक जैत जावन दी तुजेर पाती येतली निराशे जायना जावन दी बाप्पा जेजूच्या नावान मागता आमेन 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 साम 144:192 सदैव जाऊन सर्वेचे खडप हात जागता तो मुझो मोग मुझे कोटे मुझो बुरुजो मुझो तारो मुझे डाल सराना तो मुझे अधीन कर साम 144:192 सदैव जाऊन सर्वेचे खडप मुझे हात तो जागता करता तो मुझो मोग कोटे मुझो बुरुज मुझो तारो डाल हाउ तक शरण येता अधीन करता साम 144:192 सदैव साम सर्विस मुझे खडप तो मुझे हात जागता है तो मुझे कोटे मुझे बुरुज मुझे तारो मुझे डाल हाउ तक शरण येता तो मुझे अधीन करता आन मरिये कुर्पेन बरले सुमित सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू लेफ्ट खांद्यान दुख असा एका व्यक्तीक जेजूयाकडे आपण असा म्हाका बाप्पा ह्या कणान तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा कितले जणांक काम नसताना कष्ट नसतात विजाच्या समस्या असतात फायनान्शियल कष्ट नसतात बाप्पा लोन भरूंक जातात ना बाप्पा भुरग्यांचे फीस भरूंक जातात ना बाप्पा एग्जाम गेला हॉस्टेलांत इस्कॉलांत हॉल तिकेट दिना म्हणा बाप्पा तांची काकोल कर तुका आसा जाल्यार कितेंच ना बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा कितले जाणा घर बांदूंक सुरू केल्ले आज अर्ध्या जाताना पैसे ना जाल्यात बाप्पा काम करून मुखार वचूंक जायना बाप्पा तांची काकोल कर बाप्पा कितले जाणा कामांतल्यान टर्मिनेट केला दुसऱ्यान काम मेळटत ना तुझ्या हातान समाप्त बाप्पा या हरी का तुझ्या भुरग्यांपासून कितले जाणा या दिसांनी इंटरव्ह्यू आसा बाप्पा कितले जाणा PR अप्लाय करतात बाप्पा कितले जणांचे डॉक्युमेंट सोमाना म्हणला बाप्पा
हर एकल्यांचे काकोळ कर जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. लेविटिकस 26:12 हांव तुमच्या मध्ये असलतलो देव जातलो आणि तुम्ही म्हजे पर्ज जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमच्या मध्ये असलतलो देव जातलो आणि तुम्ही म्हजे पर्ज जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमच्या मध्ये असलतलो हांव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हजे पर्ज जातले. नमान मरिये कृपेन भरले सुमती सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. हो मगाळा बाप्पा या कणान तुझ्या हातान भेटून दिता हर एका पिढी असता बाप्पा कितले कॅन्सर पिढ्यान कष्ट नसा गँग्रीन झाला बाप्पा पीसीओडी समस्येन कष्ट नसन बाप्पा किडनीच्या समस्येन कष्ट नसन बाप्पा हार्टाच्या समस्या हार्टान होल झाला सांगला बाप्पा पाठीच्या कणाची दुख पेंटाची दुख विंगड विंगड पिढ्या कष्ट नसत हॉस्पिटलान सिरियस असतात आयसीयूत असतात बाप्पा एक बहीण प्रेग्नेंट असा प्लेझंटा प्रिव्हिया असा म्हणून सांगला प्लेझंटा सखैल असा म्हणून सांगला डॉक्टर ऍडमिट जाऊन सांगला बाप्पा ती बहीण भियान असा तुझे कोणीच ना सर बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता बाप्पा त्या बहिणी त्या गर्भात असलेल्या भुरग्याक समर्पित बाप्पा तुझ्या पुता जेजूच्या आमले रक्तान तुझं गर्भ कम्प्लिटली कव्हर कर बाप्पा ते प्लेझंटा टच कर बाप्पा करेक्ट जाग्यार ते प्रेझेंट येऊन पाहून दे बाप्पा हर एक कॉम्प्लिकेशन्स पैसे दे बाप्पा कितले जणांचे प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन्स असतात जेजूच्या नावान सगळे नॉर्मल जाऊचे पासून कितल्या जणांची या दिवसांनी डिलिव्हरी असा नॉर्मल डिलिव्हरी जाऊचे पासून मागतात बाप्पा बाप्पा किती जण भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात किती वर्ष झाली खाज असन हसरडवलं असत बाप्पा बाप्पा एक भुरग्याच्या देण्यापासून मागून असतात कितले जण दुसऱ्या भुरग्यापासून मागून असतात स्पर्श कर बाप्पा त्यांचं गर्भ फळाबरीत कर बाप्पा फळाबरीत जाऊन दे जेजूच्या नावान फळाबरीत जाऊन दे फळाबरीत जाऊन दे जेजूच्या नावान फळाबरीत जाऊन दे बाप्पा मागतं बाप्पा आज कितल्या सर्जरी असा बरी ही सर्जरी जाऊच्या कोणाचे कोडे काही सर फ्रॅक्चर झाला बाप्पा सगळ्या तुझ्या हातान भेटून देता सगळं रिपोर्टच्या समोर येता आज कितले ना बायोप्सी रिपोर्ट राखून असत बरे नॉर्मल रिपोर्ट बरो रिपोर्ट येऊनच्या पासून मागता बाप्पा कोणाचे ब्लड शुगर कंट्रोल येतात ना बीपी कंट्रोल येतात ना स्पर्श कर बाप्पा जेजूच्या नावान मागता आमेन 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 जकारिया 2:15 त्या दिवसाला पर्ज जातली हांव तुझ्या मध्ये वस्ती करतलो जकारिया 2:15 जायती राशी येतली पर्ज जातली आणि हांव तुझ्या मध्ये वस्ती करतलो जकारिया 2:15 त्या दिवसा जायती राशी येतली ही त्याची पर्ज जातली मध्ये वस्ती करतलो नमान मध्ये कृपेन भरले समृद्धी सगळ्या स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू याकडेच्या कडा जाता जाल्यार दिंबियर पडया दोन्ही हातांचे वयर पर्या तुमच्या भुरग्यांक विशेष सम्याच्या तान समर्पण दिवया दोन्ही हात वयर पारा डोळे तुमच्या दांपा सांगपुरा तुमची भुरगी इस्काला गेला तुमच्या संगात नाद सांगपुरा कॉलेजी गेला कामा केला गेला सांगपुरा आज देवान तुमका दिल्या अथॉरिटी आज मध्य विशेष आमका आवपैकी देवान एक अथॉरिटी दिला भुरग्यांचेर विशेष आमच्या बंद दळांनी त्या भुरग्यांक पिंत्राय खंय असो दी पिंत्राय पळय आमच्या भुरग्यांक आज आम्ही अस्कत नाही आमका देवान पदवी दिल्या आज जाऊन पुरो ब्रदर मागतात सिस्टर मागतात पाद्र्या मागतात सगळे मागतात आज आमका आवय बापायक देवान स्पेशल पदवी दिल्या आमच्या भुरग्यांपासून एक गडीभर मती चिंत्या आमच्या भुरग्यांपासून किथे मागून असत तुम्ही किथे मागून असत जाऊन पुरो कंचाई वाईट बैठेतान सुटका मेळच्या पासून मागून असत जाऊन पुरो शिकोंक मोती घेवच्या पासून बरे जाणवाय मेळच्या पासून
एक घडी भर त्या भुरग्यांक मतीन धर, एक घडी भर घट्ट धर कित्याक सोमाच्या दैवीक स्पर्श त्या भुरग्यांचेर ह्या घडये देवान येवन दी. हालेलुया हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया. पा hallelujah, तुझ्या hallelujah, पुता जेजूच्या नावान hallelujah, सगळ्या भुरग्यांक समर्पिता. तू अधिकार दिलाय या hallelujah, भुरग्यापासून hallelujah, मागो hallelujah, त्याच hallelujah, अधिकारान hallelujah, या hallelujah, घडी hallelujah, आवय hallelujah, बापय hallelujah, सांगत hallelujah, माग hallelujah. या भुरग्या विरोध येऊची हर एक सकत जेजूच्या Hallelujah, नावान hallelujah, तुटून hallelujah, पडली hallelujah, तुटून पडली hallelujah, तुटून पडली. hallelujah, मॅथ्यू hallelujah, 18:19 hallelujah, एक मनाची hallelujah, जाऊन hallelujah, मनाची जाऊन hallelujah, मागो सगळे hallelujah, मनाची जाऊन hallelujah, या घडये hallelujah. या Jesus, आवय Jesus, बापय सांगत म्हणून मग बापा ही Jesus, भुरगी Jesus, आशीर्वादी जाऊन दी. पवित्र Jesus, आत्म्याची दैवी Jesus, सकत या भुरग्यांक Jesus. देवर येऊ दी. आज हात लाय भुरगे वाईट किती करून पडते असत या घडये त्याच्या अंमल रगत तांकां कव्हर करून दी. खंयचे मीठ खंयचे वाईटाक मुखार वचूनच जाऊ दी जेजूच्या नावान. किती भुरगी आज एग्जाम ते असत बऱ्या तरान बरोवन तांकां कृपा मेळोवन दी. कितले भुरगे दाड्डी असत खंयचे शिकले मतीक वचना या घडये या आवय बापाय सांगता मेळोन मागता. आय स्पीक इन द नेम ऑफ जीसस या घडये तांकां ते सब्जेक्ट इझी जावन दी. त्या सब्जेक्ट विरोध असल्या हर एक सांखली तुटून पडून दी जेजूच्या नावान. तुटून पडून दी जेजूच्या नावान. Jesus, तुटून पडून दी Jesus. जेजूच्या नावान. शिराला बरा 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 हालेलुया हालेलुया हालेलुया. जेजू जेजू स्तुती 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 जेजूच्या नावान. स्तुती बाप्पा त्या तन भेटून दिता आमच्या बाबा बाप से सगळ्या हाडेला याचके बा दलपणी सगळ्या लायका मिशनरी सगळ्या डीकन सगळे खोवेंता सगळे रिट्रीट सेंटर्स Hallelujah, आमच्या hallelujah, बाबा hallelujah, बाप से बरी hallelujah, बरी hallelujah, hallelujah, सोनल वर्त आज आमची सगळी मागण्या जमत पद्वेनभर Jesus, सप्टेंबर Jesus, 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 Jesus. हर एक करचे एवढ्या पण पैसे पासून मागते बाबा सगळ्या Hallelujah, जमत तुझ्या hallelujah, कृपे hallelujah, बरदी hallelujah, ही Hosanna, जमत Hallelujah, hallelujah, आज hallelujah. जमते मुखार Hallelujah, से hallelujah, रजिस्टर्ड hallelujah, लोकांचे hallelujah, चुपता hallelujah. परफेक्ट करो worship you, बापा hallelujah, जमते hallelujah, दरो hallelujah. ज्याला की God, मागतला आणि एका भुरग्यांचे Jesus, आशीर्वाद घ्या Jesus, ते Jesus, कृपेन बर Jesus, Jesus. मागता बाप्पा Hallelujah, जेदा Jesus. समर्पण मागता लिल्ली फुटाडो Hallelujah, फर्नांडिस hallelujah, गीता hallelujah, Souza, Julian Mascarenas, Susan Rodriguez, Hosanna मुळे नावातून कोण जॉईन झालं बाप्पा समापित बाप्पा बाप्पा ते समापित बाप्पा त्यातून समर्पण दिन मागता बाप्पा या सगळ्या भुरग्यांक मायकल hallelujah, लिमडे सुजा hallelujah, hallelujah, क्रिस्टिन रॉड्रिगस समापित बाप्पा बाप्पा ते तुझा आशीर्वाद कर बाप्पा स्पर्श कर बाप्पा hallelujah, जान बऱ्या hallelujah, तरान बरोवन कृपा लाभ बाप्पा बाप्पा लॉरेन्स फर्नांडिस समापित बाप्पा सबीना फर्नांडिस समापित बाप्पा बाप्पा hallelujah, hallelujah, समापित बाप्पा hallelujah, एल्सी hallelujah. रॉड्रिगस Jesus, डिसोजा Jesus, 855 कडे कोण Jesus, मागण्याचा कामापासून बाप्पा Jesus, बाप्पा सरिता क्वार्टर्स सरिता रिबेल्लो बाप्पा समापित बाप्पा जीसस मुळे एका नावातून कोण जॉईन झालं बाप्पा बाप्पा माला कस्टलिनो आपड बाप्पा बाप्पा आपड बाप्पा आशा राणी अडोर पवित्र मेंबर बाप्पा तुझी खुशी त्यांच्या जीवितात किती असं दाखवून दे बाप्पा हर एक कडकडसून पैसा दे बाप्पा सातिफा जिनिसस समापित hallelujah, बाप्पा hallelujah, क्लारा अल्वा hallelujah. Our God, मॅक्सी our God, सिनेला our समापित God, come on, मॅक्सी पिरेरा our समापित बाप्पा pray, our God, pray. Kenza somapita papa. God, Pavitra member papa. Dominica somapita papa. Papa apod papa. Apod papa. आणि सट पवित्र सप्टेंबर बापा त्या भुरग्याक बापा आणि सट पवित्र सप्टेंबर देणानी बर बापा तुझ्या राजांत वावर करून या भुरग्याक तो तयार कर बापा तयार कर बापा तयार कर बापा तयार कर बापा आप इथे साई बापा तुझे नाव तुझे नाव तुझ्या तळात तसे फाटेल
बाप्पा आशीर्वाद कर, अभिषेक सर शेक जाऊ दे, सगळी वाटताचे पुस्तक उपती जाऊ दे, प्रिय कडकडे पैसा जाऊ दे नावात जेजूच्या नावात मागता बाप्पा. लीना, मेल्विन, टरल, सोनल, टेरेझा, हिल्डा, हेनरी, मार्गरेट, रिस्टन, मिल्बन बाप्पा जे समर्पिता, नॅन्सी लोबो समर्पिता, प्रिया, अनिल, टिलो, अरुण, वाज, डेरिल, जेसिंता, जेनेसिया, जिशल, सिंड्रेला, जेम्स, जूलियट, निश्मा, किशोर, विडा, कॅल्विन, कॅटलिन, लारिसा, जॉयस्टन, लिगोरी, ज्योती, लीना डिसूजा, लीना वाज, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, Maria Ferrao, Mary D'Souza, Melba, Diana, Nida, Pradeep, Pratista, Queen, John, Priya, Wilson, Princeton, Winston, Violet, Reena, Arun, Teresa, Kashmir, Travel, Cyril Lobo, Veronica Castellino, Ina Sam, Victor, Winston, बाप्पा या हर एक तुझ्या याकडे तुझ्या पायांतळा दवरता बाप्पा, हर एक त्यांच्या जीविताचं अडकण काढणे आयच्या दिवशी आपण आशीर्वादाने बोलणं जेजूच्या नावात मागता बाप्पा. कितलं आमच्या लागी मागूक सांगला गड विकट गरज बसवता या गड कितल्या आमच्या मागण्याची गरज असं बाप्पा, ते हर एक रंग तुझ्या आता समाप्ता. कितल्या जण मागूक सांगलं ते पिटिशन उसारून सांग करो, पण ती सगळे तुका कळीत असत बाप्पा. स्पर्श कर बाप्पा, स्पर्श कर बाप्पा, स्पर्श कर. कोणाक मुतान पत्र जाऊन सांगलं डॉक्टर जेजूच्या आता समर्पण दे, जेजू तो कापडता, जेजू तो कापडता सगळे सांगत म्हणून येऊ तर गट्ट तर 5 पटी उसार्या. साम 22:30-31 मुझे बुद्धि बळांची सेवा करतली, पिंड्या सरस्वती खबर संतली मायांच्या साथी संतती तशी नीत प्रकट करून म्हणतली हे सगळे सर्विस प्राण केला. साम 22:30-31 मुझे बुद्धि बळांची सेवा करतली, सर्विस प्राची खबर संतली सत्य संतती तशी नीत प्रकट करून म्हणतली हे सगळे सर्विस प्राण केला. साम 22:30-31 मुझे बुद्धि बळांची सेवा करतली, सर्विस प्राची नीत करून म्हणतली निजल्मा यांच्या संतती नीत प्रकट करून म्हणतली हे सगळे सर्विस प्राण केला. साम 22:30-31 मुझी बुरगी बळांची सेवा करतली, सर्विस प्राची खबर संतली आणि जल्मा यांची साथी संतती तशी नीत प्रकट करून म्हणतली सगळे सर्विस प्राण केला. साम 22:30-31 मुझी बुरगी बळांची सेवा करतली, पुढले पिढी खबर संतली जल्मा यांची साथी संतती तशी नीत प्रकट करून म्हणतली सगळे सर्विस प्राण केला. नमान मरिये कृपेन बरले सुमित सुमैसा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. Tangata melon munya ugdas dua ye boda yali kaum mari jasrian gollo jadhar magollo jesti sudullo pani kumot manastan gello mud kedin komna ye adene dai kan gel to jagkade yeta ye aukari kade yeta patti ani kantis tujan kar rauta muni salla dev तिरस करीना का मुझे का कुलती मुझे मग्न आई ने हाउ मत आमीन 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 आमीन. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुमैसा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मिसर सांता भक्तानो आंस पडव्यानो सेंट मायकल सेंट राफाएल सेंट गब्रिएल आमच्या पसत विनंती करा. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुमैसा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. ये भाग्यवान कुटुंबा आज आमची कुटुंबा तुझ्या कुटुंब या भाग्यवान कुटुंबापरी तुमच्या या भाग्यवान कुटुंबापरी जाऊ दे. हे भाग्यवान कुटुंबा आज या मागण्या जमत मॉर्निंग मनाचे एक कुटुंब आज जेजूच्या नाव उंसुबात तसले जेजूच्या नावापासून जीवनचे तसले जाऊ दे. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझ्या सवयासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या.
बापाचे, पुताचे आणि Apache पवित्र putraचे आत्म्याचे आणि नावे. पवित्र आत्म्याचे नावे. आमेन. Praise the Praise the Lord. Lord. Praise the Lord. देव God bless you, तुमचो brother. हर एकल्याचो मोग करता. देव तुमचो Amen. हर Amen. एकल्याचो मोग Amen. करता. I believe, आज receive it. Praise the Lord. कितले जणांक देवा तुमका आपडला, बरे पडला पयला. एक मोठवी टेस्टमनी ऑडिओ रुपार कर्ण. बरे सायलेंट असल्या जाग्यार कर्ण आमकां दंडिया 9900332411 या नंबराक तुम्ही दंडिया. कोणाक तुमका पिटिशन धाडूंक आसात ह्या नंबरार धाडा 9900332411. आम्ही मागता तुमच्या हर एका कर्जापासून आम्ही मागता. तसेच तुम्ही या जमतेच्या हर एका कर्जापासून मागा. ऍटलिस्ट 5 जणांक या मागण्या जमतेचे लिंक धाडा. कोण युट्यूबाचेर तुम्ही आसात आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक शेअर करा. पाल्यांचे युट्यूबाचे लिंक आताच एक 5 मिनिटांनी जनरेट जातले. तुम्ही ते लिंक आमच्या चॅनलला सोदयेत आणि आधी फुडेंच तुम्ही हेरांक तुम्ही दंडिव्या. ते तुमकां हर एकल्यांक आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरो दी. God bless you. God bless you, brother. God bless you. God bless you, brother. Thank you, brother.